नमस्कार. तुम्ही सर्वांनी आजचा गोमंतक वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. गोव्यात चित्रपटांचे चित्रीकरण हे प्रामुख्याने समुद्रकिनारी निसर्गसंपन्न भागात होते. नवतंत्रज्ञानामुळे आता फिल्म सिटी ही संकल्पना मागे पडत चालली आहे. आता एकतर प्रत्यक्ष स्थळावर जाऊन किंवा तंत्रज्ञानाच्या सहाय्याने चित्रीकरण होते. त्यामुळे गोवा ही चित्रीकरणासाठी योग्य जागा आहे, फिल्मसाठी नव्हे. गोव्यातील चित्रपटांसाठी गोवा मनोरंजन सोसायटीतर्फे दिले जाणारे अनुदान 2017 पासून बंद असून कित्येक निर्माते या अनुदानाच्या आशेने कर्जबाजारी झाले आहेत, परंतु त्यांना अजूनही मदत केली जात नाही. अशी परिस्थिती असताना गोव्यात फिल्म सिटी उभारण्याआधी फिल्म स्कूल उभारले जावे, असे मत सिनेनिर्माते लक्ष्मीकांत शेटगावकर यांनी गोमंतक टीव्हीच्या सडेतोड नायक या कार्यक्रमात व्यक्त केले. उत्तराखंड येथे घडलेल्या सिल्क यार्ड दुर्घटनेत अडकलेल्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी तैनात पथकात अमोक वुडेकर आणि आसिफ मुल्ला या 2 गोमंतकीय तरुणांचा सहभाग होता. आम्ही गोमंतकीय असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि अशा दुर्घटनांना सामोरे जाऊन आपदग्रस्तांना दिलासा देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, तत्पर आहोत, हेच या घटनेतून दाखवून दिले आहे, असे उद्गार या दोघांनीही काढले. फोंड्यातील अमोक वुडेकर तर प्रतापनगर धारबंडा येथील आसिफ मुल्ला या गोमंतकीय अभियंत्यांनी प्रचंड थंडीतही आपले कसब पणाला लावले. ड्रोन तंत्रज्ञान वापरून बोगद्यात अडकलेल्या कोणालाही धोका उद्भवू नये यासाठी आडव्या पद्धतीने माती व दगड खोदण्याचे काम करताना ड्रोनचे परीक्षण उपयोगी ठरले. गोवा कृषी खाते, वाळपई कृषी विभागीय कार्यालय व मल्टिप्लेक्स ड्रोन प्रायव्हेट लिमिटेड बंगळुरू कर्नाटक यांच्या संयुक्त विद्यमानाने ब्रह्मकर्मई सत्तरी येथील ड्रोनद्वारे सुपारी पिकांवर औषध फवारणी कशी करावी याचे प्रात्यक्षिक बागायतदारांना दाखवण्यात आले. 10 लाख 4 लाख रुपये ड्रोनची किंमत असून यासाठी सबसिडीचे व्यवस्थापन केंद्राने व राज्य सरकारने केले आहे. ड्रोन चालवण्यासाठी परवाना गरजेचा आहे, त्यासाठी 10वी पास असणे गरजेचे आहे, असे प्रसन्न कुमार यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. तुमच्याकडे जर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.